शारीरिक वेदनांचे एकच उत्तर सिद्धामृत आयुर्वेद हॉस्पिटल। ऑपरेशन शिवाय मुळव्यात फिशर भरती उपचार, संधिवात, मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी व मणक्यांचे आजार यावर ऑपरेशन शिवाय हमखास एकत्र उपचार पद्धती, न्यूरोथेरपी, अग्निकर्म, पंचकर्म व संयुक्त उपचार याद्वारे खात्रीशीर इलाज, तसेच पोटाचे आजार, आम्लपित्त, मुतखडा यावर यशस्वी उपचार, 100% आयुर्वेदिक उपचार, 7 वर्षांहून अधिक अनुभव, कोणत्याही दुष्परिणामाची चिंता नाही, तसेच ऑनलाइन कन्सल्टिंग उपलब्ध। आमचा पत्ता डॉक्टर अभिजीत अंकुशनिकम, MD आयुर्वेद, श्री सिद्धामृत आयुर्वेद हॉस्पिटल, ST स्टँड पाठीमागे, बसागरे अप्लायन्सेसच्या वर विटा। संजय पाटील व आमदार बाबर यांच्यातला राडा खरा की खोटा? जनता पडली भुजकाळ्यात। परवाचा दिवस खानापूर तालुक्यासाठी राजकीय ध्वजचक्रीचा ठरला। जिल्ह्याचे खासदार संजय पाटील विट्यात येऊन लढाई माझ्याशी आहे असे खुले आव्हान आमदार अनिल बाबर यांना दिले, तर आमदार अनिल बाबर यांनी तुम्ही विट्याला कशाला येताय, तुम्ही सांगाल तिथे मी एकटा येतो असं प्रति आव्हान दिलं। या दोघांची आव्हाने, प्रति आव्हाने आणि त्यांच्या राजकीय ध्वजचक्री केवळ मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय होती। काल परवापर्यंत तुझ्या गळा माझ्या गळाचे आळवत एकमेकांचा प्रचार करणारे आमदार खासदारकीच्या निवडणुकीत एकमेकांना निवडून देण्याचे आवाहन करणारे नेते एकाकी इतके टोकाला का गेले, कसे गेले, गेले तर खरोखर गेलेत का, यांच्यातला हा राडा सुरू आहे तो खरा तरी आहे का असे प्रश्न लोकांना पडले आहेत। 4.5 वर्ष वैभव पाटलांना काकेत घेऊन फिरणाऱ्या खासदार संजय पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत आमदार बाबर यांचा प्रचार जीव लावून केला, त्यांना निवडून देण्याचे आवाहन केले। त्यानंतर खासदारकीच्या निवडणुकीत आमदार बाबर यांनी खासदार संजय पाटील यांना न मागता पाठिंबा दिला, त्याची घोषणा पंचायत समितीच्या कार्यक्रमात केली। त्यावेळी यशवंत कारखान्याची न्यायालयीन लढाई सुरू होती, कोर्टात दोघे एकमेकांविरोधात लढत होते, दोघात संवादही नव्हता, पण निवडणुकीत मात्र दोघांनी गळ्यात गळे घालून प्रचार केला। त्यानंतरही मागची 2 वर्षे कुठेच ठिणगी नाही, कूर नाही। परवा 31 ऑगस्टला संजय पाटील यांनी यशवंत कारखान्याच्या खरेदीत हस्त केला। कारखान्याची 200 एकर जमीन गणपती संघाचे संचालक असलेले त्यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांच्या नावे संचालक म्हणून केली, तर कारखाना, मशिनरी व इतर साहित्य दुसऱ्या संचालकांच्या नावे केले आहे। या खरेदी दस्तावरून या दोघात झुंपल्याचं सांगितलं जात आहे। नागेवाडीचा कारखाना हा सभासदांचा राहिला पाहिजे, त्यासाठी मी शेवटपर्यंत लढणार अशी घोषणा आमदार बाबर यांनी केली आहे, तर न्यायालय तुम्हाला पैसे भरून कारखाना घ्या असे म्हणत असताना तुम्ही का घेतला नाही असा सवाल खासदार संजय पाटील यांनी केला आहे। या दोघांचे हे भांडण खरेच आहे का याबाबत जनता भुजकाळ्यात पडली आहे। काल परवापर्यंत एकमेकांच्या गळ्यात गळे घालणारे नेते लगेच आव्हान प्रति आव्हान कसे काय देत आहेत असा विचार करू लागले आहे। नेत्यांच्या भांडण खरे असो किंवा खोटे, पण नागेवाडीचा यशवंत सहकारी साखर कारखाना सभासदांच्याच मालकीचा राहिला पाहिजे, तो चालला पाहिजे। स्वर्गीय संपतराव नाना माने यांनी उभारलेले हे तालुक्याचं सहकार मंदिर आहे, ते सभासदांच्या मालकीचंच राहिलं पाहिजे, तिथं कोणाची खासगी मक्तेदारी होऊ नये अशी सभासदांची इच्छा आहे।